मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. अंजलीस रेसिपी आणि ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की आता श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये सणांची खूप गर्दी झालेली असते आणि पाहुणे पै पूजा अर्चा खूप असा आनंद घेत असतात. तरी या श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजेच नागपंचमी. नागपंचमी सण झाला की श्रावण महिन्यातील सर्वांचे आवडते व लाडके बाप्पा म्हणजेच गणेश बाप्पा. गणेश बाप्पाची गणेश चतुर्थी व त्यांच्या आगमनाची तयारी आपण सुरूच ठेवलेली आहे. म्हणूनच गणपती बाप्पांना खूप आवडीचे आहेत ते मोदक. याच मोदकाची रेसिपी मी तुमच्या बरोबर आज शेअर करणार आहे. उकडीचे मोदक. उकडीचे मोदक मऊ लुसलुशीत आणि साध्या सोप्या पद्धतीनं मी आज तुमच्या बरोबर शेअर करणार आहे आणि हेच मोदक बाप्पांच्या खूपच आवडीचे आहेत. चला तर आपण या रेसिपीसाठी काय काय साहित्य हवं आहे ते पाहूया. चला आपल्या किचन मध्ये जाऊयात. तुमच्या सर्वांचा जास्त न वेळ घेता मी आता मोदकाच्या तयारीला लागते. चला तुम्ही पण सर्वजण या. सर्वप्रथम तयारी केलेली आहे. नारळ खिसून घेतलेला आहे ओला, 4 वाट्या आणि 2 वाट्या गूळ, थोडंसं साजूक तूप आणि जायफळ आणि हिरवी वेलची घेतलेली आहे. आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. सर्वप्रथम गॅस ऑन केलेला आहे मी, इथे बघू शकता तुम्ही, आणि मी त्याच्यावर भांडं सुद्धा ठेवलेलं आहे. आता हे भांडं छान असं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी 1.5 चमचा साजूक तूप घालणार आहे. तूप थोडं वितळल्यानंतर याच्यामध्ये आपण 2 वाट्या किसलेला गूळ घालणार आहोत. बारीक किसून घेतला म्हणजे लवकर मेल्ट होण्यास मदत होते. चला आता छानपैकी मिक्स करायचे आहे. आता हे खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. ज्या वाटीनं गूळ मोजून घेतला आहे त्याच वाटीनं मी 4 वाटी खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. ओला नारळ चांगला खिसून त्याचा खीस आपल्याला वापरायचा आहे. चला तर आता छान असे मिक्स करूया. हलक्या हाताने मिक्स करावे. मैत्रिणी, गूळ खूप गरम होत असतो, त्याचे चटकेही बसतात हाताला. चला तर छान असं मिक्स झालेलं आहे मिश्रण. आता याला मी 1-2 मिनिटासाठी झाकण लावून ठेवणार आहे, म्हणजे गूळ चांगला विरघळेल. बघा तर तुम्ही, आता मी झाकण काढून पाहिलेले आहे. छान असं मिश्रण तयार झालेलं आहे आणि थोडा वेळ मी आणखीन गरम करणार आहे. आता याच्यामध्ये वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ पावडर मी घातलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जायफळ आणि वेलची पावडर छान अशी मिक्स व्हावी व त्याचा सुगंध राहावा. चला तर आता मिश्रण एकदम छान असं रेडी झालेलं आहे. आता आपण याला सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि याच्यासाठी लागणारी वरची पारी म्हणजेच आपण तांदळाच्या पिठाची उकड काढून घेणार आहोत. चला तर 2 वाट्या मी तांदळाचे पीठ घेतलेले आहे. थोडंसं साजूक तूप, 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी आणि 1 चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. मिठाने काय होते, टेस्ट छान येते. गॅस ऑन केलेला आहे. आता पॅनमध्ये मी 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध घालत आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. व आता या दुधाला उकळी येऊ द्यायची आहे. बघा इथे दुधाला उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये मी आता थोडंसं तूप म्हणजे मी अर्धा चमचा घालणार आहे व जरासं मीठ. इथं बघू शकता मी किती थोडं मीठ घातलेलं आहे. ते पण दुधाला उकळी आल्यानंतरच आपल्याला वापरायचं आहे मीठ. चला आता आपण तांदळाचे पीठ घालून
छान असे मिक्स करून घेऊया। मी दोन्ही वाट्या पीठ घातलेले आहे, बघू शकता तुम्ही गॅस ऑनच आहे। असे रवीच्या साह्यानं किंवा एखादं लाटणं घेऊन असं घोटायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। गॅस मीडियम करायचा आहे मैत्रिणींनो। मी आता गॅस मीडियम करून 2 मिनिटं झाकून ठेवणार आहे। 2 मिनिट झालेले आहेत। आता मी झाकण उघडून दाखवते तुम्हाला, खूप छान झालेलं आहे। आणि आता मी गॅस बंद करून, गॅस बंद केल्यानंतर 2 मिनिटं तसंच झाकण लावून ठेवणार आहे। चला तर आता 2 मिनिट झालेले आहेत। आता मी हे मिश्रण दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे। खूप गरम असतं, व्यवस्थित करायचं आहे, नाहीतर हाताला चटके बसतात। अशी एखादी वाटी किंवा तांब्या घेऊन तुम्ही असे छान असे मिक्स करायचे आहे। बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वाटीने मिक्स करून झाले आहे। आता मी हाताला थोडेसे पाणी लावलेले आहे आणि पीठ छान असं मळून घेत आहे। एकदम मस्त मऊ लुसलुशीत डो बनला पाहिजे। जर का तुमचा डो छान बनेल तर मोदक सुद्धा खूप सुंदर येतात। म्हणून खूप वेळ छान असं मळून घ्यायचं आहे। ताकद भरपूर लागते मोदकासाठी, पण मोदक खूप चविष्ट होतात। इथे बघू शकता छान आणि सुंदर असं रेडी झालेलं आहे। मी तर छोट्या छोट्या गोळ्या सुद्धा बनवून घेतलेल्या आहेत, पेढे। आता मी एक पारी लाटून दाखवणार आहे तुम्हाला। थोडंसं तांदळाचं पीठ लावून अशी एक पारी लाटायची आहे आपल्याला आणि मोदक भरण्यास चालू करायचे आहे। मी तुम्हाला एक मोदक भरून दाखवते, तशा पद्धतीने तुम्ही मोदक सर्व बनवायचे आहेत। पीठ किती छान झालेलं आहे बघू शकता, जरा सुद्धा साईडमध्ये चिरत नाही किंवा फाटत नाही। खूपच सुंदर हे पीठ तयार झालेलं आहे। अशा प्रकारे तुम्ही पीठ बनवावे। इथे मी सारणाच्या सुद्धा छोट्या छोट्या गोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि आता एक गोळी ठेवत आहे, मी सारण भरत आहे मोदकामध्ये। आता तुम्ही बघा मी कशा प्रकारे घड्या घालत आहे किंवा चुन्या घालत आहे, बघा तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन। खूप सुंदर आणि छान व मऊ आणि लुसलुशीत होतात हे मोदक। आपण याच्यामध्ये दूध वापरल्यामुळे खूपच छान आणि एकदम शायनी होतात हे मोदक। इथे बघू शकता वरती उचलून आता दोन्ही बोटाच्या मध्ये हातावर घेऊन असे दाबून घ्यायचे आहे, आपल्याला प्रेस करत जायचे आहे, म्हणजे मोदकाचे तोंड जवळ येईल। बघा हा मोदक रेडी झालेला आहे, किती सुंदर आणि मस्तच मोदक तयार आहे। तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने मोदक बनवा। आता मी याला स्टीमरमध्ये ठेवणार आहे। चला तर आपण थोडं जाळीला खाली तेल लावायचे आहे आणि सर्व मोदक मी ठेवलेले आहेत आणि झाकण लावून फक्त याला 6 किंवा 7 मिनिटच शिजवायचे आहे। ऑलरेडी ते पीठ शिजलेलंच असतं, त्यामुळे 6 मिनिटं भरपूर होतात। आता मोदकाला आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊ। बघा तुम्ही मी किती प्लेट छान अशी सजवलेली आहे गणपती बाप्पांसाठी, आणि गणपती बाप्पासाठीही मी मोदक रेडी केलेले आहेत। एकदम मस्तच छान सुबक व सुंदर मोदक तयार आहेत। मैत्रिणींनो, असे मोदक तुम्ही एकदा जरूर बनवून बघा। चला तर मग ही रेसिपी आपणास कशी वाटली? जर का ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा। माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। नवीन अपडेटसाठी बेल आयकॉनचं बटन प्रेस करा। याने होईल काय, सर्वात अगोदर माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हास मिळतील व तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकाल। तर ज्यांनी कोणी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केला आहे त्यांचा मी खूप खूप आभारी आहे, आणि जे माझ्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी कृपया करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। चला तर मग आता आपण गरम गरम नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवून त्याचा आपण आनंद घेऊ। चला, आणि हो असं समजू नका मोदक तर सर्वजणच बनवतात, पण काय आहे की मैत्रिणींनो त्याचं
ज्या नवीन मुली आता लग्न झालेल्या स्वयंपाक शिकत आहेत त्यांच्यासाठी हे माझे व्हिडिओ किंवा आम्हा सर्वांचे यूट्यूबरचे व्हिडिओ खूप कामाला येतात व त्यांना कुठलाही त्रास होत नाही। बस यूट्यूब खोलो और वीडियो देखो। तो चलिए बाय बाय।